देगाव आकोट मार्गावरील लोहारा फाट्याजवळ असलेला इंग्रजकालीन पूल खचल्याने वाहतूक ठप्प झाली आहे। पूल दुरुस्तीचे काम सुरू झाले असून सदर पूल दुरुस्त होईपर्यंत हा मार्ग बंद राहणार असल्याचे सूत्रांनी सांगितले। गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे तर काही ठिकाणचे पूल क्षतिग्रस्त होऊन खचले आहेत। प्रशासनाकडून जनजागृती होत असली तरी प्रत्यक्षात मात्र जीवाची पर्वा न करता वाहन चालक बेजबाबदारपणे जीव धोक्यात घालून रस्ता पार करतायत। याला जबाबदार कोण, प्रशासन की आपण, याचा विचार करण्याची गरज आहे। खामगाव बस स्थानकावर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले असून प्रवाशांनाच नव्हे तर एसटी बस चालवणाऱ्या चालकालाही त्रास होत आहे। खामगाव बस स्टँड की चिखलठाण असा सवाल आता उपस्थित होत आहे। खामगाव शहरानजीक असलेला जनुना तलावही पूर्णपणे भरला असून आज सकाळपासून सदर तलावाचा सांडवा निघाला आहे। गत 2-3 दिवसात खामगाव तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला, यामुळे जिल्ह्यातील बहुतांश धरण भरली असून शहरालगत असलेला जनुना तलावही 100% भरून ओव्हरफ्लो झाला आहे। 35 वर्षीय महिलेला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तिहेरी तलाक दिल्याची धक्कादायक घटना सेगावमध्ये समोर आली आहे। सेगाव शहर पोलिसांनी तिच्या पतीसह सासरच्या 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे।